Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. माजी मंत्री पांडुरंग राऊत दिवचल मतदारसंघातल्या निवडून आयिल्ले महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीचे निवडून आयिल्ले बिचोले मतदारसंघात ग्रामीण भागात त्यांचा खूप मोठा संपर्क आशिल्लो. एज्युकेशनल इन्स्टिट्यूट स्वतःची त्यांची हायस्कूल्स हाय सेकंडरी अशा पद्धतीत ग्रामीण भागातल्या उदरगती खातीर म्हणजे एरवी मंत्री असताना त्यांचे काम हे खूप मोठे आशिल्ले. एरवी सुद्धा दिवचल मतदारसंघा खातीर शैक्षणिक क्षेत्रात त्यांच्यानी केल्लो विकास सातत्यात दिवचलकरांच्या आणि गोयच्या लक्षात उरतलो. आज अल्पशा आजारात त्यांचे निधन झाले. त्यांच्या फॅमिलीच्या दुःखात गोंय सरकारच्या वतीन गोयच्या लोकांच्या वतीन सहभागी आसा. त्यांच्या आत्म्याक शांती लाभो.